अक्कलकोट मतदारसंघातनं सचिन कल्याण शेट्टी यांचं नॉमिनेशन फाईल करण्यासाठी खास करून महायुतीकडून म्हणजे मी स्वतः त्यांचं नॉमिनेशन फाईल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. लोकांचा उत्साह आणि एकंदर मित्रपक्ष शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, RPI असेल आणि भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते यामध्ये खूप एक मोठा उत्साह आहे. महायुतीच्या सरकारनं म्हणजे आपण जसं म्हणतोय की 2014 ते 2019 देवेंद्रजी आणि त्यानंतर आता परत 2022 ते 2024 पर्यंत एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेला विकास आणि माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वाने असं आपण म्हणतोय की विकसित भारत 2047 जसं विकसित महाराष्ट्र हा विकास करण्यासाठी ज्या पद्धतीने विकास केलेला आहे त्यासाठी महायुतीसाठी मतदान म्हणजे आपण जसं म्हणतोय की युवा शक्तीसाठी मतदान, किसान शक्तीसाठी मतदान, गरीब कल्याणासाठी मतदान हे देण्यासाठी नक्कीच अक्कलकोट मतदारसंघातनं मोठ्या मताधिक्याने माझे मित्र कल्याण शेट्टी सचिन हे निवडून येणारे. त्यांची लोकप्रियता एक सामान्य नेता म्हणून आहे, एक सर्व लोकांच्या सदोदित लोकांसाठी वावरणारा नेता आहे, लोकांसाठी कल्याणकारी योजना राबवणारा नेता आहे. आपण तसं बघितलं तर एकदम लोकप्रिय आणि सगळ्यांसाठी सदोदित काम करणारा नेता आहे. भारतीय जनता पार्टीकडनं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. युतीचे पक्ष इथं उभे असून त्यांच्याबरोबर आहे आणि नक्कीच मोठ्या मताधिक्याने मागच्या वेळीच्या पेक्षाही जास्त फरकाने यावेळी निवडून येईल याची मला खात्री आहे. आणि परत एकदा आपण जसं म्हणतोय की NDA सरकार, महायुतीचं सरकार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येऊन विकासाची गती या पद्धतीने घोडदौडने सुरू आहे. तीच विकासाची गती परत एकदा म्हणजे महाराष्ट्राला लाभेल आणि विकसित महाराष्ट्र करण्यासाठी मोदीजीचे आशीर्वाद, डबल इंजिनचे सरकार यावेळी परत एकदा महाराष्ट्रात येणार आणि रेकॉर्ड मतदानाने सचिन कल्याण शेट्टी निवडून येईल याची मी खात्री आणि विश्वास, कारण लोकांचा अफाट प्रेम, युवा शक्ती असलेली त्यांच्याबरोबर आणि महिला वर्ग ज्या पद्धतीने त्यांच्याबरोबर आहे ते रेकॉर्ड मतदानाने निवडून येतील याची मी इच्छा व्यक्त करतो. लोकांसाठी कल्याणकारी योजना राबवणारा नेता आहे.